नमस्कार, कारवार न्यूज तुमका स्वागत करता। मंगळवाराक सगळकडेन शिवरात्री उत्सव आचरण जालो। शिवरूपी देवालय देवस्थानाक भेट दिल्ले भक्त लोकांन शिवलिंगाक अभिषेक पूजा केले। दक्षिण काशी म्हणून प्रख्यात आशिल्ले गोकर्ण श्री महाबळेश्वर देवस्थानाक भेट दिल्ले हजारांशे भक्त लोकांन अलग अलग धार्मिक विधी विधान पूर्ण करून भक्ती प्रदर्शन केले। मंगळवाराक सकाळी 4 वाजताच्यान भक्त लोकांक श्री महाबळेश्वर देवालया दर्शनाक अवकाश दिल्लो। शिवरात्री निमित्त आत्मलिंगाक रुद्राभिषेक, महाकुंभाभिषेक, नवधान्य अभिषेक, पूजा भक्त लोकांन करून घेवन भक्ती प्रदर्शन केले। तसेच नंतर श्री सिद्धिविनायक देवस्थानात वचून देवालय दर्शन घेतले। शनीश्वरं पुष्टिका शनीश्वर वाहन विनियोगः ओम शम कारवार तालुक्याच्या शेजवाड श्री सिद्धेश्वर देवस्थान आणि माजाळी श्री रामनाथ देवस्थान असे शिवरूपी देवस्थानात मंगळवाराक विशेष पूजा आणि धार्मिक कार्य झाले। जोडा तालुक्याच्या अणशी आणि इतर कडेन शिवरात्री उत्सव विजृंभणेन आचरण झालो दिसून येलो। जोयडा तालुक्यात आखेती ग्रामपंचायत क्षेत्रातल्या मारसंगाळ हिंगा अलग अलग काम केलात त्याचा आढावा घेऊक कार्यक्रम झालो। या कार्यक्रमाक उद्घाटक म्हण येईले आरवी देशपांडे हेमी सांगले निवडलेले प्रतिनिधी कितले वर्ष अधिकारात रावतात हे महत्वाचे ना, जाल्यार अधिकारात तेमी कितले काम केलात हे जास्त महत्वाचे असा। अभिवृद्धी करूक हाडील पैसा मागेल ना, खंयचे पक्षाल ना, तो जनतेल असा, तस म्हण त्याचो योग्य उपयोग करू जाय। आखेती ग्रामपंचायतीक मागासवर्गीय पंचायत म्हण ओळख आशिल्ली, हिंगा बस रस्ता उदक खंयची सोय ना आशिल्ली, जाल्यार आता सगळे सुविधा आसात। राजकारणाक अंत असा, जाल्यार अभिवृद्धीक अंत ना। या टायमार वर्लेवाडी गावाक 38,50,000 मंजूर करून उदक योजनेचे उद्घाटन केले। तिनेघाट जनता कॉलनी हिंगा 203 घराक उदक मिळू जाय म्हण 61 लाख, जाल्यार मिरलवाडा करडगाळी हिंगा 120 घराक उदक मिळूक जाय म्हण 31,70,000, तशेंच सावलवाडा हिंगा 29 घराक उदका खातीर 24 लाख, लोहारवाडा हिंगा 38 घराक 32,36,000, कातेली गावात 23 घराक 15,50,000, पायसवाडी गावात 39 घराक 38,50,000 रुपयाचे उदकाचे सोय केलात। आखेती पंचायत विभागात उदकाचे व्यवस्थेक एकूण 4,36,06,000 रुपयाचे कामगिरीचे उद्घाटन केला। तसेच पाटबंधारे विभागान बनयल्या बंधाऱ्याक मंजुरी देऊन उद्घाटन केले। या टायमार आखेती ग्रामपंचायत अध्यक्ष माया नाईक, उपाध्यक्ष बाजीराव जाधव, संजय हणबर, विजय पंडित, गुरुनाथ कामत, कृष्णा देसाई तसेच इतर लोकप्रतिनिधी उपस्थित आशिल्ले। काय करताय? प्रत्येकाला चांगला आरोग्य पाहिजे। त्या दृष्टीने आज मी या भागाचा जनप्रतिनिधी झाल्यानंतर पुष्कळशे कार्यक्रम तालुका जवळ केलेले आहे। हे सगळं अरण्य आहे। इकडे एक रस्ता करायचा म्हणजे स्वरंभूवाला पाहिजे, स्वरंभूवाला तर रस्ता होतो इकडे। सर रिझर्व्ह फॉरेस्ट आहे इकडे, तरी
अरे अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन लोकांच्या कष्ट लोकांच्या त्याच्या पुढे आणून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न सगळ्यांच्या सहकार्य केलेला आहे. मला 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 मी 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 म्हणता येत नाही म्हणून ನಾನು ಅನ್ಬಾರ್ದು. ಏನಾದ್ರೂ ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರದಿಂದ ಆಗ್ತದೆ, ಎಲ್ಲರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಆಗ್ತದೆ. ನಮಗೂ ಯಾರು ಹೇಳ್ಬೇಕಲ್ಲ ಇದವ್ರು ರಸ್ತೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ. ಈ ಎಲ್ಲ ಕೂತು ಜನ ಆತನ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡಿದ್ರೆ ರಸ್ತೆ ಆದ್ರು, ನಾವೊಬ್ಬನೇ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕಾಗ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಮತ್ತೊಂದು काम एवढी चालू असताना हा सगळा पैसा तुमचा असताना तुम्ही जर लक्ष दिलं पाहिजे. आता कोणी सांगितलं एक रस्ता केला खराब झाला सांगितलं, बरोबर ना. मला आनंद झाला. लोक बोलले पाहिजेत, मुख असू नयेत, डोळे बंद करून चालू नये. डोळे उघडे पाहिजेत केव्हाही. दगड लागतो आणि त्याचं लागतं तर काटा लागतो. तसं अभिवृद्धी कुठल्याही इलाके होऊन दे, ती पाटबंधाराचा इलाका असेल, तो ग्रामीण अभिवृद्धी इलाका असेल, तो पीडब्ल्यू असेल, तो इलेक्ट्रिसिटी असेल, सगळ्या कामावर आमची भागातील नागरिक युवक महिलांनी लक्ष दिलं पाहिजे. आता निरावरी कार्यक्रम पाटबंधारे कुणासाठी मी करतो, रयतासाठी करतो. तुम्हाला 40 रामनगरातल्या माउंट कॅरेमल शाळेत 3 दिवस क्रीडा महोत्सव संपन्न झालो. 1ली ते 10वी मधल्या विद्यार्थ्यांनी हेतूत सहभाग घेयलो. 100 मीटरच्यान 1500 मीटर मधल्या धांवची स्पर्धा, व्हॉलीबॉल, फुटबॉल, लॉंग जंप, क्रिकेट, बुद्धिबळ अशा अनेक स्पर्धा झाले. या टायमार बक्षीस वितरण कार्यक्रमाक प्रमुख अतिथी म्हण रामनगर ग्रामपंचायत अध्यक्ष रोहिणी भोसले, पत्रकार निखिल असुकर, रामकृष्ण भोसले, फादर सिप्रियन फर्नांडीस, पॅरिस प्रिस्ट लोंडा तसेच करस्पॉन्डंट फादर जोचिम रॉड्रिगर, प्रिन्सिपल एन्थॉन सौझा तसेच शिक्षक उपस्थित आशिल्ले. श्लोक Shot put for girls. The second prize goes to Mohammad Anas Chowdhury of 5th standard. Third prize is shared by 2 persons, that is Chaitanya Desai and Swayam Desai. Girls, Riya, Tanvi and Raghavi. रानातल्या जनावरां मारूक घाण दवरिल्ल्या करंटा तारीख लागून 2 म्हशी आणि 1 रडो मरण पाविल्ली घटना कारवार तालुक्याच्या हणकोण हांगा सोमार रात्रीन घडली. रानडुकराक शिकारी करूक थोडे लोक मनशाक बी खतरो आशिल्ले मार्ग वापरतात आसात. तसले लोकां विरुद्ध कानून क्रम घेवूं जाय अशें सार्वजनीक आग्रह करते आसात. बंदूक पास घान पयले जनावरांली शिकारी करताले, पण आता जनावरांक मारूक सोपो उपाय सोदलात. डुक्कर, चितल, मेरू अशे रानातल्या जनावरांक येवच्या जाग्याचेर करंट लावन दवरतात आनी डायरेक्ट सर्वीस लायनीच्यान तार घान घेवन शेतात किंवा खाली जाग्याचेर सोडील उरता. थंय जनावरांक करंट लागून मरतात. सोमाराक हणकोण स्मशानभुमी फाटल्यान 2 म्हशी आनी 2 रडे मरण पाविले, पण तार लावन दवरिल्ल्यान कोणाक कळचे पयले तार काण वयले. हेजे संबंद पोलीस प्रकरण बी दाखल जाला. अंकोला तालुक्याच्या हारवाड राष्ट्रीय महामार्गाचेर बाईक स्कीड जावन एक व्यक्ती जाग्यार मरण पाविल्ली घटना मंगळवारा घडली. अंकोला तालुक्याच्या हारवाड राष्ट्रीय महामार्गाचेर सकलबेण वासी युवक सुरेश अंबिका बाईक स्कीड जावन घेवन पडील परिणाम जाग्यार मरण पावलो. तेगेलो मृतदेह ॲम्ब्युलन्स मार्फत अंकोला सरकारी दवाखान्यात व्हयले. सिद्धापूर तालुक्याच्या गुब्बुगुडाच्या सांब सदाशिव देवस्थानात शिवरात्री उत्सव विजृंभणेन आचरण जालो.
मंगळवाराक सकाळीच्यान सांब सदाशिव देवस्थानात खूब संख्येत भक्त लोकांक भेट दिल्ले. सद्याकच बांदिल्ल्या सांब सदाशिव भव्य देवस्थानाच्या आवारात शिवरात्री निमित्यान अलग अलग धार्मिक विधी विधान कार्य झाले. इतलेच न्ही, आतां प्रथम जावन घेवन देवस्थानाच्या समोर शिवलिंग स्थापन करून सगळ्यान पुजा करून भक्ती प्रदर्शन केले. आयज येतलोच न्यूज मुखार येवच्या खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.